रायगड जिल्ह्यातील खालापूर पंचायत समितीच्या आवारात संपकरी शासकीय कर्मचारी यांनी आक्रमक होत घोषणाबाजी केली। जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी तसेच विविध मागण्यांची पूर्तता राज्य सरकारने करावी याकरिता शासकीय कर्मचारी यांनी बेमुदत संप पुकारलेला आहे। यावर लवकर तोडगा काढावा नाहीतर संपूर्ण कुटुंबासह आंदोलनात उतरू असा इशारा यावेळी संपकऱ्यांनी दिला आहे। या संपात खालापूरमधील विविध विभागातील शासकीय कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत। प्रतिनिधी प्रसाद अटक, MH टाइम्स मराठी, खालापूर, रायगड। की आम्ही गेल्या 14 तारखेच्या पूर्वी शासनाला एक परिपत्रक दिलं होतं की आम्ही आम्हाला ह्या मागण्या अशा मागण्या आहेत त्या मागण्या मान्य होणं गरजेचं आहे। नंतर आम्हाला नाईलाज असतो आम्हाला संपावर जावं लागेल। शासनाला परिपत्रक देऊन अगदी कल्पना देऊन सुद्धा शासनाने कोणत्याही प्रकारचं आम्हाला काही उत्तर दिलं नाही त्यामुळे आम्हाला नाईलाज असतो संपावर संपात सहभागी व्हायला लागले। आणि नुसतं संपात एकच संवर्ग नसून या राज्यात जे काही शासकीय संवर्ग आहेत म्हणजे शासकीय असो अथवा निमशासकीय असो ते सगळ्या प्रकारचे संवर्ग आम्ही सगळे एकजुटीत होऊन संघटित होऊन प्रत्येकाने आपापल्या शासकीय दालनात आपापल्या जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्याच्या ह्याच्यात आम्ही सर्व संवर्ग एकत्र येऊन हा संप पुकारलेला आहे। आणि हा संप जो आपण विचारला तो कितपर्यंत चालणार आहे? जोपर्यंत शासन आमच्या मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत हा संप अटळ आहे। कारण की बऱ्याच वर्षानंतर आमचे सर्व संवर्ग हे एकत्रित आलेले आहेत आणि शासन झोपलेलं होतं त्या शासनाला आम्हाला आता वेळी जागा करणं गरजेचं आहे। शासनाला आम्हाला हे दाखवणं गरजेचं आहे की जोपर्यंत शासकीय कर्मचारी त्यांच्या सोबत आहे तोपर्यंत त्यांचं गाडं चालणार आहे आणि जेव्हा शासकीय कर्मचारी त्यांच्या बाजून थोडासा बाजूला होईल तेव्हा त्यांचं गाडं कसे थांबवल आणि काय शासनाची परिस्थिती होईल हे याची जाणीव आम्हाला शासनाला करून द्यायची आहे। आणि जोपर्यंत शासन आमच्या मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत आम्ही इथून काही हलत नाही। आमचा संप काही आम्ही संपवत नाही। संपाचा 5वा दिवस आहे। मी शिक्षक भारती संघटनेचा राज्य उपाध्यक्ष आहे आणि मला सांगायला अभिमान वाटतो की सर्व शिक्षक संघटना या संपामध्ये उतरलेल्या आहेत। परवाच समन्वय समितीची रायगड जिल्ह्याची मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये 100% संप यशस्वी करण्यासाठी आम्ही सगळे मैदानात उतरलेलो आहोत आणि त्या ठिकाणी ठराव पास करून कालपासून सगळे 100% शाळा या बंद आहेत। सगळे शिक्षक या संपामध्ये सहभागी आहेत हे सांगायला खूप आनंद वाटतो आणि हा भूतोन भविष्यातील असा मोठा मोर्चा किंवा मोठा संप होणार आहे आणि या मध्यवर्ती संघटनेच्या माध्यमातून सर्व संघटना जवळपास 272 संघटना याच्यात सामील झालेल्या आहेत। आणि खरंच मुंबईच नाही मोठमोठी शहरं असतील किंवा ग्रामीण भाग असेल अगदी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांपासून आरोग्य डिपार्टमेंटपर्यंत सगळे कर्मचारी ते संपामध्ये उतरलेले आहेत। तहसीलचे सगळे लोक आमच्या संपामध्ये सहभागी आहेत आणि अत्यानंद याच्यासाठी होतो का ही एकजूट आणि वजन आणखीन मोठ्या ताकदीने आम्ही इथे उतरत आहोत त्याच्यामुळे हा संप यशस्वीच्या मार्गाकडे चाललेला आहे। खरं पाहता शेतकऱ्यांचा वादळ तिकडे आलेला असताना हा कर्मचाऱ्यांचा आक्रोश पाहून सरकार नक्कीच आम्हाला दाद देईल आणि सरकारने जर या ठिकाणी दाद दिली नाही तर मोठ्या संख्येने आम्ही कुटुंबासहित या मोर्चामध्ये उतरण्याचा विचार करतोय आणि जर त्याच्यातून जर का मान्य झालं नाही सरकारला आमच्या मागण्या तर आम्ही मात्र सगळ्या जिल्ह्यांतून मार्च करून मुंबईच्या दिशेने प्रयाण करणार आहोत आणि त्याची सगळी जबाबदारी ही शासनाची असेल। कायदा सुव्यवस्था आम्ही हातात घेऊ इच्छित नाही पण तशी परिस्थिती निर्माण झाली तर ती जबाबदारी फक्त शासनाची असेल।